नमस्कार, मी शर्वरी. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेनेत राष्ट्रवादीतून पक्षांतर होत आहे. अनेक जण उड्या मारत आहेत भाजप आणि शिवसेनेत. आणि याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत असं वक्तव्य केलंय. नेमकं काय वक्तव्य केलंय आपण पाहूया. नेमकी काय बातमी पुणे येथे आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. दरम्यान जयंत पाटील यांना भाजपाची ऑफर होती, ही बातमी जुनी आहे असं म्हणत जयंत पाटील म्हणाले, अंगात प्राण असेपर्यंत शरद पवारांना मी सोडून जाणार नाही. सध्या माध्यमांवर मला भाजपाकडून ऑफर आली असल्याची जोरदार चर्चा आहे, मात्र ही बातमी खूपच जुनी आहे. 5 वर्षापासून मला भाजपकडून ऑफर आहे. याबाबत अनेक वेळा विधिमंडळात देखील भाजपच्या अनेक नेत्यांनी बोलून दाखवलंय, मात्र मी शरद पवारांचाच कार्यकर्ता आहे, त्यांचाच आदर्श माझ्या डोळ्यासमोर आहे. अंगात प्राण असेपर्यंत मी शरद पवारांना बिलकुल सोडून जाणार नाही, अशी ठाम भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मांडली आहे. भाजपाकडून तुम्हाला ऑफर असल्याची चर्चा आहे, या प्रश्नावर त्यांनी भूमिका व्यक्त केली. पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जयंत पाटील म्हणाले की पक्ष अनेकांनी सोडला असेल तरी आम्ही पक्ष पुन्हा उभा करू. गत 8 दिवसापासून राज्यातील सत्ताधारी भाजपाकडून जे राजकारण केलं जाते त्यामुळे भाजपाची प्रतिमा मलिन झाली आहे. शिवाय आता भाजपाची भ्रष्ट राजकीय पार्टी झाली असल्याचं सांगत त्यांनी भाजपाच्या कार्यपद्धतीवर सडकून टीका केली आहे. ते म्हणाले, निवडून येण्याची क्षमता नसल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षातून भाजपमध्ये आमच्यातील काही जण जात आहेत, त्या सर्वांचा आम्हाला काहीच फरक पडत नाही. तसेच यंदा आम्ही नव्या चेहऱ्यांना आणि तरुणांना संधी देणार असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. ब्युरो रिपोर्ट. शरद पवारांचा कार्यकर्ता मी आहे. माझ्या अंगात जेव्हापर्यंत शरीरात प्राण असेल तोपर्यंत मी शरद पवारांना सोडणार नाही. त्यामुळं पक्ष अनेकांनी बदलले असतील, पक्ष पुन्हा उभा करू आम्ही. आणि शरद पवार साहेबांचाच आदर्श माझ्यासमोर आहे. हा पक्ष पुन्हा महाराष्ट्रात जिद्दीनं